इथे काजल बघा काय खाते. त्यानेच खाल्लं. चला बस बस, तुम्हाला आणतो खायला. काय बघू, आणतो खायला, खाते खा. चला काजल, आता आपण कुठे चाललोय? डीमार्टला. डीमार्टला आम्ही एक वस्तू पण घ्यायला चाललोय, त्यासोबत गाडी घेऊन चाललोय जरा गॅरेजमध्ये, कारण उद्या लॉंग डिस्टन्स करायचं आहे. 250 किलोमीटर जाऊन येऊन करायचं आहे. तर जरा गाडीमध्ये ऑइल आणि पाणी बघूया, है ना. म्हणजे गॅरेजमध्ये नेऊया, ते चेक करतील बरोबर. जरा गेट उघडूया. आणि जर आपल्याला कार बाहेर न्यायची आहे, बघा ही आपली कार, तर आपल्याला गेट पूर्ण उघडायला लागतं फुल. तू येतो, तू बबी येतो, तू आम्ही जाऊन आलो. बबू काजल हे बंद करा, मास्क दे माझा. मास्क घेतलास? मेन म्हणजे गाडी बाहेर आणणं हे टास्क असं, कारण गेट जरा गाडीच्या मापापुरताच आहे ना. आता आमची मॅडम बसलेली आहे आरामात. बाबा तोडाला गाडी घेतली आपण कसली. चला रेडी. बाबू गाडी चालवतोय आणि आमचा डीमार्ट आलाय. कुठे आमचा डीमार्ट? राईट साईडला. म्हणजे काढता येईल अशी. इथे ना, इथे साईडला. आणलीस काय? नाही उघडत. थांब थांब. चला, शॉपिंग झालेली आहे. बाहेर पण आमच्याकडे आम्हाला एका ठिकाणी पण जायचं, घरी कोणाच्या तरी बर्थडेला. तर बर्थडेसाठी गिफ्ट पण म्हणजे घ्यायला आलो. आणि आता घरी चाललो. घरी चाललो आणि पहिला ह्याला पण जायचं, कुठे बोलतात ना, गॅरेजला जायचं. गॅरेजला पण जायचं. आता आपल्या काजललाच विचारूया की माझी ड्रायव्हिंग कशी आहे. काजल ड्रायव्हिंग चांगली आहे, आता बऱ्यापैकी शिकलेत. म्हणजे बोलू मी 80% तरी. 80% झाली म्हणजे ड्रायव्हिंग चांगली झाली आहे ना. कारण आता गाडी मध्ये मध्ये थांबत नाही कुठे, है ना. गेअर पण इझिली चेंज होतात आहे. आणि मी जजमेंट पाठी पुढे पाठी आजूबाजूला बघून सर्व आहे ना. बरोबर करताय. गाडी डचके खाते का माझी अशी? नाही, आता नाही. एकदम स्मूथ जाते ना. शिकला रे, शिकला. मुलगा शिकला. मुलगा शिकला. चला, आता गाडी 4th गिअरवर आहे माझी. आता गॅरेजला जाऊया. आता गॅरेजला जायचं आणि ऑइल आणि वॉटर चेक करायचे. गॅरेज पण आपलं जवळच आहे सर्व. कसं आपल्याला उद्या जायचं आहे ना, लॉंग डिस्टन्स, म्हणून आम्ही चेक करून घेतोय. प्रवासाच्या वेळी उगाच ते काय व्हायला नको. आणि उद्या मी ड्रायव्हिंग नाही करत आहे. आम्ही एका म्हणजे ओळखीच्या माणसांना असं ड्रायव्हिंग करायला बोलवलं आहे. कारण की लॉंग डिस्टन्स आहे, ह्यांना असं इतकं जमणार नाही आताच एवढं लांब चालवणं, म्हणून. टेस्टिंगला गेली. ते बघतील ना आता चालून बरोबर चालते की नाही. हे करणं खूप गरजेचं असतं, नाही तर मध्येच कुठे हायवेला गाडी बंद पडणं ना चांगली नसते ना. इकडे 500 रुपये गेलेले परवडतात, तिकडे 1500 2000 जातील आमचे. तर त्यांनी चेक केली, ऑइल पण व्यवस्थित आहे, पाणी पण व्यवस्थित आहे, सर्व व्यवस्थित आहे. कार जिंदाबाद. कार आपली एकदम व्यवस्थित आहे, टकाटक. आणि मला जायचं घरी. का रे? पाणी प्यायचं, फॅन खाली बसायचं. पाणी आणलं होतं ना आपण? आणलेलं पण ते बॅगमध्ये. आम्ही जरा काय पडायला घेतलेलं, झोपायला घेतलेलं की लगेच त्यांचा कॉल आला. आम्हाला संध्याकाळी बाहेर जायचा प्लॅन झाला ॲक्च्युली बड्डे पार्टीला, म्हणून आम्ही आता आलो मग गॅरेजमध्ये. नंतर संध्याकाळी वेळ नाही भेटणार ना, म्हणून. आणि इथे बघा गाडी चालवता चालवता ताण लागलेली आहे.
आणि गाडी कुठे आणली काजललाच नाही माहिती. मी मस्त एकदम फिरवत फिरवत गाडी आणलेली आहे. आता कसं गाडी शिकलो की असं मजा वाटते ना फिरवायला गाडी. फिरवतच बसलेत कधीपासून. मी बोलते चला घरी चला. चला आता आवरायचं पण आहे, आता घरी जाऊया. आपले बुब्बू पण आणि बुब्बूसाठी पण आम्ही इकडे हे बघा हा जो ग्रीन पुडा दिसतोय मोठा हा टेम्पररी आणला कारण त्यांना भूक बीक लागू शकते ना म्हणून आहे ना. अगं बुब्बू आलं बघ समोरून. हाय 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 हा हा आले बुब्बू. हो हे काय बुब्बू आलेले आहेत आणि बुब्बूला माहिती आहे आता आम्ही त्यांना काहीतरी खायला आणलेलं आहे. आरामात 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 आरामात. ते आम्हाला रिसीव्ह करायला कुठेपर्यंत आली बघ ती है ना. हे बघा हा तोंड उघडून एकदम. ते बोलतील गाडी घेऊन गेले वाटते लोक मुंबईला परत. आता दुसऱ्यांना विचारायची गरज नाही. मलाच माझ्या म्हणजे ड्रायव्हिंगवर आता कॉन्फिडन्स आहे एकदम छान. गावच्या रस्त्यावर चालवली म्हणजे अप डाऊन केली म्हणजे आपण इझी आता आहे ना. आता फक्त आता ट्रॅफिक मध्ये चालवायची मला एकदम. हो चला आलेलो आहे. सर्वात आधी माझ्या बुब्बूंना मी जे आणलं आहे एवढंच एक ऑटोमॅटिक आमच्या गाडीत. बाकी सर्व हाताने करायचं. ते कर वरती हाताने. आज आम्ही एवढे हसलोय ना अजून अजून पोट दुखायला लागले. एक काय आहे टुक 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 आवाज येतात. कसा आवाज बंद करायचा याचा. चला आमची शॉपिंग झालेली आहे आणि बुब्बू साठी काय आणलंय. बुब्बूला खाऊ आणलंय. बुब्बूला खाऊ आणलंय. चला बोला. थांब आता त्यांना बघा. थांब काजल. चला आतमध्ये चला आतमध्ये चला आतमध्ये चला आतमध्ये. हे बघ येतात आता आहे ना. आलो तर आहे पण चला थोडं आम्ही प्रेमाने आणलं आहे. आणि आपले बुब्बू पण बाहेरच आहेत दिसत असेल तुम्हाला. हा आणलाय तुम्हाला मारी लाईट वजन लाईट करायला तुमचा. तुम्ही सर्व कमेंट करता ना की त्यांना चपाती द्या भात द्या. आम्ही चपाती भात पण देतोच पण कधी कधी काय असतं कधी कधी ऑप्शन नसतं. आता बघा घरी कायच नाही खायला आणि आम्हाला कधी कधी असं वाटतं. काल तर रात्री तर काजलनी आणि मी तर नवीन भात केला आणि तो त्यांना दिला. कधी कधी चलताय आपण कसं बाहेर तेवढं त्या आवडीने त्यांना पण काहीतरी आवडत असेल ना ते खातात आवडीने खातात. आता हे देणं ना आम्ही फक्त 10% केलंय. 90% आम्ही भाकरी चपाती आणि भातच देतो. हे थर्ड मेंबर किती थर्ड मेंबर थर्ड मेंबर झोपले ना वाटतं. आता कॅच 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 अरे कॅच नाही ड्रॉप आउट टू आउट. तुला नाही आता कॅच. व्हेरी गुड. पाटी पाटी आहे. कॅच व्हेरी गुड. त्याला 5 दिलेले आहे. आणि तू दुसरा कुठे गेला. झोपला वाटतं. आला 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 बापरे आला तो बघा आला. वेलकम वेलकम. तसा धावून आला बघा. नाही ओरडते तुझ्या आईसीच आम्ही ठेवलं होतं तर एक मला पर्सनली खूप छान वाटतं जेव्हा एक खातात तेव्हा. तुम्हाला एक सांगू मी इनको दोगे ना तो 10 गुना ज्यादा मिळत आहे. मला मिळतं म्हणून नाही पण तुम्ही स्टार्ट कराल म्हणून मी सांगितलं. डीमार्ट मधून आलो आहे. डॉग्स असे प्राणी आहेत ना की स्वतःपेक्षा जास्त भरोसा ते तुमच्यावरती करतात. असं कुठेच नसणार की स्वतःपेक्षा जास्त भरोसा कुठे केला जातो. आणि ह्यांच्यावर असं एक वाक्य पण आहे की तुम्ही 5 दिवस किंवा 4 दिवस आणि 4 वर्ष तुम्ही 4 वर्ष माणसाला जेवायला द्याल ना तो 5वं वर्ष विसरून पण जाईल. पण तुम्ही फक्त 4 दिवस कुत्र्यांना जेवायला द्या तर तुम्हाला 5 वर्ष पण लक्षात ठेवा. हे असतं फॅक्ट. आणि खूप प्रेम लावतात डॉग्स. आणि काजलला माहिती आहे का काजल तुला कसे प्रोटेक्ट करतात. मी कुठेही जाते ना आता इथे समोर कचरा टाकायला वगैरे जाते ना मी तर पाठी असतात आणि घरी पोहोचेपर्यंत पाठी असतात. आणि हे कधी असे एकटे पण जातात ना ड्रायव्हिंगला वगैरे. तुम्ही नाही का सकाळी त्या दिवशी पण गेलेले तर त्यांनी बघितलं मी एकटी होती घरी तर तिकडून धावून आले. एक इथे बसला एक इथे बसला आणि तिथे पायऱ्यांवर बसला पण हल्ले नाही ना. नाही बिलकुल नाही.
आमचे बुबू शाने आहेत. बुबू बुबू खाल्ला बुबू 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 बुबू. तो दुसरा बुबू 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 बुबू. डीमार्ट मधून काय काय आणलं दाखव. एक तर आपण दाखवलंच है ना. आपण हे कुत्तूसाठी आणलेलं हे साईडलाच ठेवूया असं. आणि हे 2 आणलंय ना. हे सिलेंडरचे बिल्स आणले. तर लावून घेऊया हे पटकन. आणले तर लावून पण घेऊया म्हणजे डिले नको कोणत्या कामाला. ते तो आता लावलेला आहे आम्ही तर त्याच्यावरतीच ठेवतो म्हणजे तिकडेच राहील. आणि इथे बघा आम्ही ह्याला लावलेलं आहे म्हणजे आता कसं स्लाईड होतो बघा हे बघा है ना. इकडे ठेव तिकडे. आता सरकवू शकतो म्हणजे ना उचलायला वगैरे पण नको. आणि किती 99ला पडला ना हे. असा प्लास्टिकचा 99ला पडतो तिकडे आणि स्टीलचा असेल तर 220ला पडतो. आम्ही ना स्टीलचा गाणा घेतला माहितीये तो गंजतो ना म्हणून आम्ही म्हणजे मग ते 220 मध्ये म्हणजे 2 आले ना 200 रुपयात आम्हाला. आणि ते आम्ही तेलसाठी घेतलंय ना हे. हो ही तेलसाठी ठेव तिकडे. घेतली. ओके. ह्याच्याने काय घेतलं माहितीये का ह्याने ना खाली असं तेल सुद्धा पडत नाही. आणि हेच आम्ही बब्बी आतेला दिलं होतं त्यांच्या घरी बघितलं एकदम छान आहे. एक्स्ट्रा नाही पडत आहे ना. हो एक्स्ट्रा पडत नाही. आणि इथे आम्ही आणले साबुदाणे आणले. अजून काय काय आणलंय. हे काय आणलंय ते तुम्हाला दाखवूया. माझी बस. ही काजलला बस हवी होती पण बस नाही ती. बस म्हणजे काय बघा एकदम हे अट्रॅक्टिव्ह आता. ते कुठे ठेवता येईल माहितीये का काजल. तिकडेच ठेवायची ती समोरच. आता आम्ही सर्व सजवणार आहे ना तिकडे पण बस आम्हाला खोलून तरी दाखव. हे काय तुम्ही बघा आधी ते. हे बघा हे बघा हे असं हे कंपास आहे म्हणजे ही कंपास आहे ती. आणि हे डबल इकडे पण उघडते इकडे पण उघडते. आणि लहान मुलांना चांगलं याच्यावर टेबल्स आहेत कॉपी करायला. आणि बस चालते का बघ. हा बस चालते पण हे बघा दाखवू. अरे वा. आता कुतू बघतोय. कुतू नॉट इंटरेस्टेड. आणि आता आपल्या घरी समजा कोण पाहुणे पिऊन आले आणि पेन बिन मागितला तर अरे वा म्हणतील मस्त आहे. ह्याच्यात मी ठेवणार आहे पेन पेन्सिल वगैरे सगळं. आणि तुझे कलरिंग ब्रश ठेव तिकडे बरोबर जागेवर. बोर्डच्या बाजूला ठेव. नाही इकडेच ठेव खाली व्हाईटच्या बाजूला. इथे ठेव. अशी राहू दे. अशी जिकडे ओपन होतं ना अशी राहू दे. आता दिसतंय ना बॉस करून. इथे आम्ही 2 छास आणलेत. मला पनीरचं पाकिट पण आणलंय. पनीरचं पाकिट आणि गिफ्ट आहे. गिफ्ट आज आम्ही ज्यांच्या बर्थडेला जाणार आहे तर तिकडे आम्ही हा गिफ्ट देतो. अमूलचा आहे ना चॉकलेट्स. ओके. तर अशी होती डीमार्टची शॉपिंग आहे ना. शॉर्ट सिम्पल. तरी ते काय होत आहे. ते साबुदाणे वडे बनवते. अरे वा. एवढे सगळे साबुदाणे वडे. हो आजी आत्याच्या घरी पण घेऊन जायचे. पार्सल न्यायचे ना आपल्याला. हो. इथे आपले साबुदाणे वडे डीप फ्राय होत आहेत. एवढे रेडी आहेत ना. 5 त्याच्यात 5 असतील आणि एवढे आहेत ना. अरे वा. चला आता आम्ही जातोय बाहेर. तर त्याआधी जरा गाडी पुसून घेऊया. का तर माहिती गाडी नाही पुसली ना इकडचं तर ठीक आहे पण हे जेव्हा आपण हे नाही पुसत ना काच तर समोर ना एकदम क्लिअर दिसत नाही. ड्रायव्हिंग करायला पण एवढी मजा येत नाही. सगळ्या खोकला झाला. बघा किती घाण आहे बघा. पाटण बघितली की गाडी मोठी वाटते बघा एकदम. ही बघा आमची गाडी मोठी गाडी. पाठी 2 बुबू पण बसतील. बुबू जा पाठी बस. जा पाठी बस बुबू. तर बाहेरून झाली साफ करून आता आतून साफ करूया जराशी. मेन म्हणजे हे साफ करणं असतं. हे क्लिअर पाहिजे कधी पण. हे आणि सर्व मिरर्स.
आतून पण झाली, बाहेरून पण पडक्याने झाली. आता पाण्याने पटकन पुसून घेऊ. जरा हे भुरकट वाटतं तेवढं पुसून घेतो. हे सर्व झाली आपली गाडी पुसून. आता मस्तपैकी आंघोळ करतो आणि तुमच्याशी बोलतो. आता इथे आम्ही दोघं रेडी झालो आहे आणि हे काय ठेवलं इकडे. चला ह्याच्यातलं एक घेऊया आपण. बघा भात चपाती तर आम्ही डॉगला देतोच, पण कधी कधी हे बी चालतं आहे ना एमर्जन्सीमध्ये. आता कसं त्यांना काय देता येत नाही मला, तर आता तात्पुरती हे देऊया. तात्पुरती आपण बिस्किट देऊया. आणि ह्याच्यात काय आहे, ओटीचं सामान. ओटीचं सामान. एक मंदिर आहे आमच्या इकडेच, तर तिकडे आम्हाला ओटी भरायची आहे ना. ओके, तोपर्यंत आपण हे बंद करू. जायचं आहे ना. चला लाईट्स ऑफ. चला आपलं झालेलं आहे सर्व सामान, आपण इकडे घेतलेलं आहे. गाडीची चावी घेऊया. आज आपण कारने जाणार आहोत. कार. येस. चला खाली खाली चला, खाली चला. एवढी भूक लागली, एवढी भूक लागली. थांब थांब. डायरेक्ट आधा तेरा आधा मेरा. थांब थांब. तिकडे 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 तिकडे. आधा तेरा आधा तेरा आधा मेरा. संपलेलं आहे. चला आपली गाडी बाहेर लावलेली आहे. आपल्या ओटीचं सामान इकडे आपण ठेवलं. आणि काय घेतलं कितलीमध्ये? साबुदाणे वडे आजीसाठी बनवून घेतले काय? हां, असं मला सांगा जरा, कोण कोण असे करतात अशा गाडीमध्ये? हलका पटकन येतं ते पण तुझ्या कंट्रोल मध्ये. हे काय घेतले दाखव. तळले नाही आहेत, फक्त गोळे बनवून घेतले आणि फ्राय तिकडे करायचे ना. ओटीचं सामान घे आपलं आणि वी आर रेडी टू गो. तर गाडी आपली बघा पाठी आहे आणि आम्ही चाललो आहे इकडे. आमच्या इकडे मंदिर आहे ना, तिकडे असं नारळ आणि ओटी भरतोय ना. नारळाला पण ठेवला ना इकडे. आमच्या विवर्सला चांगली हेल्थ द्या, सर्वांना चांगलं ठेवा, आम्हाला पण चांगलं ठेवा आणि मला लवकर गाडी शिकवा. गाडी शिकवायला चांगली गाडी चालवा है ना, माझ्याबरोबर राहा गाडी चालवताना. ओटी भरून झालेला आहे आणि आपली गाडी समोर आहे. गेट आरामात बंद करा, गेट आरामात बंद करा. गाडी चालवत आहे. चला जाऊया. आता आपण कुठे चाललोय रिव्हील करायचं का? आता आपण चाललोय आजी आत्याकडे चाललोय आणि आजी आत्याकडे पहिल्यांदा कार घेऊन
ते सुद्धा. नेहमी आपण ऍक्टिव्हा मध्ये जातो, आज कार घेऊन. आणि हे मी आजी आत्यांकडे पहिल्यांदा नाही जात आहे. पहिल्यांदा एकदा गेलो होतो तर अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलो होतो. दुसऱ्यांदा पण त्यांना गेलो होतो सोडायला. ते म्हणजे जरा घराच्या पुढेपर्यंत. आता ही गाडी पूर्ण पुढे जाणार आहे. हो काय? इथे आम्ही सुखरूप पोहोचलेलो आहे. सक्सेस एकदम. सारी टेन्स होती एकदम. पोहोचणार की नाही पोहोचणार की नाही. पोहोचणार तो प्रश्न नाहीये. हे बघा, मला मी जरा वरीड होते कारण की फर्स्ट टाइम कार मध्ये बसून इथे येते मी आजी आत्याकडे. रिझन सांग रिझन. कारण इकडचा रस्ता ना एकच कार जायला असा आहे. हा, रस्ते खूप छोटे आहेत म्हणून जरा वरीड होते मी. बाकी काय नाही. असं नाही की मला त्याच्यावर कॉन्फिडन्स नाही आहे, पण रस्ते म्हणजे एवढे छोटे छोटे की मला जरा टेन्शन आलेलं. पण नशीब आम्ही चांगले नीट पोचलोय. फायनली पूर्ण आणलेलं आहे. जंगलचा रस्ता ना तिकडेपर्यंत गाडी आलेली आहे. मला कसं वाटतं विचारते. तुम्हाला एक सांगू, ही ना लहानपणापासून अशी इच्छा होती ना, तर त्या RCT मध्ये जाऊन गोल गोल फिरायला लय बोरी वाटायचं. चला आता मी आजी आत्याच्या घरी जातो आणि तुम्हाला पण त्यांची भेट घडवून आणतो. लहानपणी सायकल चालवायची मजा, नंतर बाईक फर्स्ट टाइम चालवली ना ती मजा. हुई हुई दिसलाय हुई. बाबू मला भीती वाटत नाही रस्ते छोटे. तू असं नको बोलू की मी तुझा मॉरल डाऊन करतोय. आता तुम्हाला एक सांगतो, तिकडून निघाल्यापासून बाई नेशील ना, दरवाजा बंद करतोय, नेशील ना, नको आपण बाईकने जाऊया नको. अरे कधीतरी घ्यावाच लागतो ना चान्स, कधीतरी यावाच लागतो. आणि मी ह्याच्या अगोदर 2 वेळा आलोय, तिला बोललोय चल मी आलोय, तरी नाही. ती फर्स्ट टाइम बसली होती म्हणून ती भीती वाटत होती. पण मी आणली ह्याच्या पुढे पहिली गाडी आणि माझी गाडी रायडिंग एकदम सेफ आहे. आता येशील ना सेकंड टाइम, मग तिला काय बोललो की जरा मॉरल वाढवा माझा, कमी नका करू. नाही तर बोलतो अरे बघ पुढे पुढे टर्न बघ, पुढे गाडी आली, पुढे लेफ्ट टर्न मार. वाटत होती ना फर्स्ट टाइम. तू भीती सगळ्यांना वाटते ना. हो हा, तुला पण बघ ड्रायव्हरचा पण विचार करायला पाहिजे ना इकडे. सोनू सोनू वाट लावते सर्व. लॉक करूया. काय काजल बंद नाही केलं सर्व. ओके, सर्व बंद झालेलं आहे. चला जाऊया. चल. कितींदा आली तरी बाई लक्षात ठेवत नाही काय. आपण इथे आलो. मी बघितलं, मी अशी सगळं चालू बघितलं तर हा ना आपला नशीब. तुला गाडीला दिलेला तर इकडे नाही तिकडे इकडे इकडे इकडे. आता रस्ताच बघा ना तुम्ही, कसा 1 वे रस्ता आहे बघा हा. या हाताला नशीब बाबा. नाही तिथे गेलो ना. नाही तर आपल्या आजीच्या बदली दुसऱ्या आजीच्या घरी जाशील कुठेतरी. गाऊन पहन का फूल खिला है. जा जा तिकडेच जा तू भटक. हिला रस्ता 10 वेळा आली असेल तरी हिला रस्ता समजला नाही बाबा. ही माझ्या बाला पण कन्फ्युज करणार आहे थोड्या दिवसाने. समजला का रस्ता. मी म्हणते माझा धनी काय चालला. हा हा, स्वतःचा टाक माझ्यावरती. धनीला पण भटका थोड्या दिवसांनी. मीच रस्ता विसरून जाईल कसा जायचा. अरे कुठे जायचं होतं. आता इकडून आली आहेत. 2 वर्षांतर काजल इकडून एंटर नाही करणार आहे. हो ना, 2 वर्षांनी नाही, आता पावसाळ्यात. ते नाही, जाड होणार म्हणजे बोललो काहीतरी. मी म्हणते पावसाळ्याचं बोलताय की काय. आताच काजलने 4-4.5 किलो वजन वाढवलेलं आहे. तुम्हाला आलं बघा, छान आहे ना. काय करताव. कोण बी चालताव. तुझी वाट बघून बघून झिरो मारली माका. आम्हाला खूप लेट झालं इकडे. जेवलात. हा, आत्ताच एक घास भात दिल्या. हा खावा खावा. फोन येऊन गेल्या. काय करायचं. चला पुढून येतो. दोन्ही साईडून एंट्री आहे. पाठून पुढून. कितली घेऊन आली. अरे कितली दाखवलीच ना आजीला काय आणले असते. आता दाखवते आत गेल्यावर. आत्याला दाखव काय आणलंय. हिने कितली मधून बघा काय आणलं तुम्हाला. दूध आणलं काय म्हणजे असा भैया आणतो ना दूध. चला आलेलो आहे मी. काय बघा त्याच्यात. काय ते या फॉलो मी.
फॉलो होते या हॉटेल लागलेला इकडे आपला. हे आधीच लागलंय. अरे बापरे वा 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 वडे काय आणलंय? तळायचे ते. होय ना हा तळलेले नाही तळायचे. हा ठेवू फ्रीज मध्ये आधी फ्रीज मध्ये नको बाहेरच ठेव. आता नाश्त्याला चालेल. आजीला दाखव. आजीला दाखव बघ काय करते आजी काय करते कोणती सोडते. आजी करते भाजी कोलंबीची. आजी कधी सोलत नाही. या काय आणलं बघा तिने. हिने आज हे काम करत नाही ती. साबुदाण्याचे वडे बापरे. तळायचे आहे त्याचं गोळे करून आणले. हा. सकाळी बनवला ना तिथे एक केक आहे कधी घेत नाही मी मच्छी हाती. उजवलाय तो. या खाली असती रे तळून पण.